Hi guys, today I am unbox a new product, but some subscribers are requested to take in Marathi language, so I am this video is recorded as in Marathi. नमस्कार. आपण आज व्हॉट्सअप म्हणजे फ्लिपकार्टमधनं आपण घेतलेलं एक प्रॉडक्ट आहे, त्याचं आपण अनबॉक्सिंग करूया. चला काय आहे बघू. आपण एसी घेतलेला आहे, आयफोन एसी. लोगो त्याचे पॅकिंग खूप छान आहे, मस्त पॅकिंग केलंय. आपण 32 GB चे घेतले आणि ही समजा त्याचे डिटेल्स आहे. चला आपण हे अनबॉक्सिंग बघू. हे आपला फोन, आयफोन एसी डिवाइस. खूप छान आहे डिझाईन. हे आयफोन एसी has designed by Apple in California, assembled India. तर आपणाला ही इंडियाचं डिवाइस मिळालं आहे. 3.5 जॅक पिन, ही माइक आहे, चार्जर, स्पीकर्स, सिम स्लॉट, पॉवर बटन्स आणि हे वॉल्यूम रॉकर्स आणि सायलेन्स बार. चला आपण आतमध्ये काय काय आहे बघूया बॉक्स. हे युजर मॅन्युअल्स असेल. ह्याच्यात आपणाला हेडसेट दिले, हेडफोन्स, इंडियन टाईप चार्जर्स आणि केबल. ही पॉवर ऑन केल्यावर आपणाला ह्यामध्ये iOS 11 असेल आणि ह्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे काय आहे आपलं, काय करायचं आहे, काय सेटअप वगैरे करायचं आहे. तर हीच आपली अनबॉक्सिंग.